नमस्कार, आज आपण पनीर तिक्का मसाला बनवणार आहोत। चला मग सुरुवात करूया। हे मी 2 चमचे तूप घेतला आहे, तुम्ही बटर पण घेऊ शकता। हे 300 ग्राम पनीर घेतला आहे मी, त्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत आणि ते आपण आता थोडे फ्राय करूया। 2-3 मिनिटं फक्त फ्राय करायचे आहेत, काढून घेऊया। आता आपण ग्रेव्हीसाठी मसाला तयार करूया। 7-8 लसूणच्या पाकळ्या, आल्याचे 2 तुकडे, 3 लाल सुक्या मिरच्या, थोड्याशा परता, 2 मी मीडियम साइज कांदे घेतले आहेत, मऊ होईपर्यंत चांगले परता। 2 टोमॅटो घेतले आहेत। आता हे चांगलं भाजून घेऊया आपण आणि ह्याची ग्रेव्ही करून ठेवूया। आणि आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया। हे काढून झालंय, आता भाजी बनवायला सुरुवात करू। हे मी 1 चमचा तूप घेतला आहे, 3 काळी मिरी, 2 लवंग, छोटा तुकडा दालचिनीचा, 1 तेजपत्ता, 1 हिरवी मिरची उभी चिरून, कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग। आणि आता आपण ही ग्रेव्ही करून ठेवली आहे ती त्यात टाकूया आणि चांगली परतून घेऊया। चांगलं परतून घ्या। आता आपण मसाले टाकूया। 1 चमचा जीरा पावडर, 2 चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा गरम मसाला। चांगलं मिक्स करा। कोथिंबीर टाकूया। पाणी ॲड करूया। मी ग्रेव्हीचं ते पाणी भांडं होतं त्यामधलंच ते पाणी मी टाकत आहे। कसुरी मेथी थोडीशी, दोन चमचे मी दही टाकत आहे। चांगलं मिक्स करा। आता आपण हे सगळं 5 मिनिटं झाकण मारून शिजवूया। हे बघा, आता आपण यात फ्राय केलेले पनीर टाकूया। चवीप्रमाणे मीठ, 3 चमचे मी काजूची पावडर टाकत आहे। आणि आता हे चांगलं आपण मिक्स करूया व्यवस्थित आणि 5-1 मिनिटं परत शिजून घेऊया। हे बघा, हे आपले पनीर तिक्का मसाला रेडी झाले आहे। मस्त टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा। तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक यू।